नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत करतो मी तुमचं ब्रिज कोर्समध्ये. इयत्ता 8वी विषय इंग्रजी ऍक्टिव्हिटी नंबर 29. एकदम सोपी ऍक्टिव्हिटी स्टुडंट्स. याच्यामध्ये आपल्याला बघायचं काय आहे तर स्टोरी टेलिंग. म्हणजे आपण इथे स्टोरी कशा वाचायचं हे शिकणार आहे. त्याच्यात काही बायोग्राफीज पण आपल्याला दिलेले आहे. तर आपण सुरुवात करूया. डायरेक्ट इन्स्ट्रक्शन्स कडे वळतो. टीचर्सच्या इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये काय दिलेले आहे त्या बघूया आपण. इन्स्ट्रक्शन फॉर टीचर्स, पॅरेंट्स अँड फॅसिलिटेटर्स. टीचर शोज ॲडव्हेंचर स्टोरीज अँड सायन्स फिक्शन फेअरी टेल्स. तुम्हाला ॲडव्हेंचर स्टोरी, सायन्स फिक्शन आणि फेअरी टेल्स स्टुडंट्सला दाखवायचे आहे. बायोग्राफी, ऑटोबायोग्राफी पण तुम्हाला दाखवायचे. टीचर मोटिवेट स्टुडंट्स टू रीड वन पॅसेज फ्रॉम चूजन बुक. बुक्समधला एखादा पॅसेज, कुठलाही बुक घ्या तुम्ही इंग्रजीचं, त्याच्यातला एक पॅसेज धरा आणि तो वाचून बघा. नंतर टीचर गाईड इंडिव्हिज्युअल ऑर पेअर ऑर ग्रुप जसं टीचर्स तुम्हाला कन्व्हिनियंट वाटेल, ग्रुपमध्ये गाईड करायचं का पेअरमध्ये का इंडिव्हिज्युअल हे तुम्ही ठरवा. टीचर मोटिवेट स्टुडंट्स टू डिस्कस ऑन गिव्हन पॅसेज. जो पॅसेज दिला असेल त्याच्यावर तुम्हाला तुम्हाला तुमच्या स्टुडंट्सला करायला लावायचं आहे. टीचर गिव्स ओनली वेअर नेसेसरी, गाईड्स ओनली वेअर नेसेसरी. जिथे त्या स्टुडंट्सला मदत लागेल तिथेच त्यांना मदत करा. टीचर आस्क स्टुडंट्स टू व्हिजिट नियरेस्ट लायब्ररी. जवळच्या एखाद्या लायब्ररीला स्टुडंट्सला व्हिजिट करायला लावा. बुक्सची एक लिस्ट द्या त्यांना. टीचर गिव्स लिस्ट ऑफ बुक्स टू फाइंड आउट इन अ लायब्ररी. ते बुक्स त्यांना त्या लायब्ररीमध्ये शोधण्यास सांगा. इन्स्ट्रक्शन फॉर स्टुडंट्स. स्टुडंटसाठी काय इन्स्ट्रक्शन्स आहे त्या बघा आता. लिसन केअरफुली, फॉर्म अ ग्रुप ऑर पेअर. एक व्यवस्थित तुम्ही ऐका, तुमचे ग्रुप तयार करा. रीड गिव्हन पॅसेज, आणि जो पॅसेज दिला असेल तो व्यवस्थित तुम्ही वाचा. डिस्कस ऑन गिव्हन पॅसेज. ज्या पॅसेजवर तुम्हाला डिस्कशन करायचं आहे तो व्यवस्थित वाचला गेला पाहिजे आणि नंतर त्याच्यावर डिस्कशन करायचं. आस्क युअर डाऊट विदाऊट फिअर. कुठल्याही प्रकारे न घाबरता तुम्ही तुमचे डाऊट्स विचारा. फाइंड आउट बुक्स गिव्हन इन अ लिस्ट. त्या लिस्टमध्ये जे बुक्स दिलेले आहे ते तुम्ही शोधा. व्हिजिट नियरेस्ट लायब्ररी. जवळची जी लायब्ररी आहे ती कोणती आहे ते बघून घ्या एकदा. ओके, आणि त्याच्यातनं ते बुक्स शोधा आणि ते वाचण्याचा प्रयत्न करा. आता लर्निंग ऍक्टिव्हिटीकडे वळूया आपण. लर्निंग ऍक्टिव्हिटीमध्ये बघा त्यांनी काय सांगितलंय. टीचर गिव्स अ पॅसेज ऑफ अन ऑटोबायोग्राफी इन अ ग्रुप. आस्क देम टू रीड इट केअरफुली विथ अ स्माइली फेस. विथ अ स्माइली फेस. आनंदाने आपल्याला हा एक ऑटोबायोग्राफी आहे ती वाचायची. मी वाचून दाखवतो तुम्हाला. थोडे थोडे कठीण शब्द मी सांगेल तुम्हाला. चाइल्डहुड म्हणजे बालपण. I must have been about 7 when my father left Porbandar for Rajkot to become a member of Rajasthani court. राजस्थानी कोर्टचे मेंबर होण्यासाठी माझे वडील पोरबंदरवरून तिथे राजकोटला गेले. देअर आय वॉज पुट इन टू अ प्रायमरी स्कूल अँड आय कॅन वेल रिकलेक्ट दोज डेज, इन्क्लुडिंग द नेम्स अँड अदर पर्टिक्युलर्स ऑफ द टीचर्स हू टॉट मी. तिथे मला ऍडमिशन घेतल्यानंतर मी प्रायमरी स्कूलला, मला तिथले काही दिवस आठवता आणि त्या शाळेमध्ये मी जात होतो तिथे जे शिक्षक मला शिकवायचे त्यांचे नावं आणि काही ठराविक गोष्टी मला आठवता. ॲज अ पोरबंदर सो हिअर देअर इज हार्डली एनिथिंग टू नोट अबाउट माय स्टडीज. तिथे माझ्या अभ्यासाबद्दल काही नोट करण्यासारखं काही नाहीच आहे. आय कुड ओनली हॅव बीन अ मेडिओक्री स्टुडंट. साधारण स्टुडंट होतो मी तिथे. फ्रॉम धिस स्कूल आय वेंट टू द सब अर्बन स्कूल अँड हेन्स टू द हाय स्कूल. आणि मग तिथून सब अर्बन स्कूलला गेलो आणि मग तिकडून हायस्कूलला गेलो. हॅव्हिंग ऑलरेडी रीच्ड माय 12th इयर. मी जवळजवळ माझे 12 वर्ष पूर्ण केले होते. आय डू नॉट रिमेंबर हॅव्हिंग एव्हर टोल्ड अ लाय. आणि मला कधी आठवत नाही मी कधी खोटं बोललेलो आहे तोपर्यंत. ड्युरिंग दिस शॉर्ट पिरियड, आणि त्या थोड्या कालावधीमध्ये, आयदर टू माय टीचर्स ऑर टू माय स्कूल मेट्स, म्हणजे शाळेत शिक्षकांशी नाही, माझ्या मित्रांशी सुद्धा नाही. आय यूज टू बी व्हेरी शाय अँड अवॉइडेड ऑल कंपनी. मी खूप लाजाळू होतो आणि जवळजवळ मी कंपनी कोणाची सुद्धा असली तरी, कंपनी म्हणजे कोणाची सोबत सुद्धा मी टाळायचो. माय बुक्स अँड माय लेसन्स वर माय सोल कंपॅनियन्स. माझे पुस्तक आणि माझं सोल म्हणजे माझा आत्माच, आम्ही एकमेकांचे सोल कंपॅनियन म्हणजे आमचंच एक आत्म्याचं आमचं एक नातं चांगलं जोडलेलं गेलेलं होतं. टू बी ॲट स्कूल ॲट द स्ट्रोक ऑफ द आर अँड टू रन बॅक होम ॲज सून ॲज द स्कूल क्लोजेस्ट. मी जेव्हा शाळेची घंटा वाजायची तेव्हा मध्ये घुसायचो आणि शाळा सुटल्या मी पहिल्यांदा घरी पळायचो. दॅट वॉज माय डेली हॅबिट. आणि ही माझी
रोजची सवय होती. आय लिटरली रॅन बॅक. मी पळतच यायचो घरी. बिकॉज आय कुड नॉट बेअर टू टॉक एनीबडी. कारण की मी कोणाशी बोलूच शकत नव्हतो. इच्छाच नव्हती व्हायची माझी. आय वॉज इवन अफ्रेड लीस्ट एनी वन शुड पोक फन ॲट मी. मी बऱ्याच वेळेस हे पण घाबरायचो की कोणी माझी गंमत करेल का. There is an incident which occurred at the examination during my first year at the high school and which is worth recording. हायस्कूलमध्ये गेलो आणि माझा पहिला इन्सिडेंट होता तो, की तो मला रेकॉर्ड करण्यासारखा म्हणजे लक्षात ठेवण्यासारखा वाटला. मिस्टर गिल्स, द एज्युकेशनल इन्स्पेक्टर हॅड कम ऑन अ विजिट ऑफ इन्स्पेक्शन. मिस्टर गिल म्हणून जे होते एज्युकेशनल इन्स्पेक्टर, ते इन्स्पेक्शनसाठी आले आमच्या शाळेत व्हिजिट द्यायला. ही हॅड सेट अस 5 words टू राईट ॲज अ स्पेलिंग एक्सरसाइज. त्यांनी 5 शब्द दिले आम्हाला स्पेलिंग एक्सरसाइजसाठी. वन ऑफ द वर्ड वॉज केटल. त्याच्यातला एक शब्द होता केटल. आय हॅड मिसस्पेल्ड इट. मी चुकीचं स्पेलिंग लिहिलं. द टीचर ट्राय टू प्रॉम्प्ट मी विथ द पॉइंट ऑफ हिज बूट. पण माझ्या शिक्षकांनी काय केलं, मला ते सांगण्याचा प्रयत्न केला त्यांच्या बुटाने. बट आय वुड नॉट बी प्रॉम्प्टेड. पण मी प्रॉम्प्ट करू शकलो गेलो नाही. इट वॉज बियॉन्ड मी टू सी दॅट ही वॉन्टेड मी टू कॉपी द स्पेलिंग फ्रॉम माय नेबर स्लेट. म्हणजे मला हे समजतच नव्हतं की माझे शिक्षक म्हणतात की शेजारच्या पाठीवरनं पाहून उत्तरली. फॉर आय हॅड थॉट दॅट द टीचर वॉज देअर टू सुपरवाइज अस अगेन्स्ट कॉपिंग. आणि मला काय वाटलं की आमचे शिक्षक मला सांगताय की आम्ही जर कॉपी करू नये म्हणून ते सुपरवाइज करताय. द रिझल्ट वॉज दॅट ऑल द बॉयज except myself were found to have spelled every word correctly. वर्गातल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थित स्पेलिंग लिहिले मला सोडून. ओनली आय हॅड बीन स्टडीड स्टुपिड. त्यावेळेस काय होतं, मी एक स्टुपिड होतो फक्त. द टीचर ट्राईड लेटर टू ब्रिंग धिस स्टुपिडिटी होम टू मी. टीचरने नंतर ती स्टुपिडिटी मला म्हणजे मी घरी पण घेऊन जायला असं कॅरी करू दिलं. बट विदाऊट इफेक्ट. पण त्याचा काही परिणाम नाही झाला. आय नेव्हर कुड लर्न द आर्ट ऑफ कॉपिंग. पण मी कॉपी करणं हे मला कधी जमलंच नाही. येट द इन्सिडेंट डिड नॉट इन द लीस्ट डिमिनिश माय रिस्पेक्ट फॉर माय टीचर. पण त्याच्यामुळे मला माझ्या शिक्षकांबद्दलचा जो रिस्पेक्ट होता तो काही कमी नाही झाला. आय वॉज बाय नेचर म्हणजे नैसर्गिकपणेच मी काय होतो असाच होतो. ब्लाइंड टू द फॉल्ट्स ऑफ एल्डर्स. एल्डर्सचे फॉल्ट्स मी काही लक्षात घेत नव्हतो. लेटर आय केम टू नो ऑफ मेनी अदर फेलिंग ऑफ धिस टीचर. पण नंतर मला फिलिंग्स ऑफ दिस टीचर, मला ह्यांच्या नंतर फिलिंग्स ज्या होत्या म्हणजे चुकीच्या गोष्टी मला समजायला लागल्या. बट माय रिगार्ड फॉर हिम रिमेन द सेम. पण माझ्या मनातल्या त्यांच्या भावना ज्या होत्या त्या तशाच चांगल्या राहिल्या. फॉर आय हॅड लर्न टू कॅरी आउट द ऑर्डर ऑफ एल्डर्स नॉट टू स्कॅन देअर ॲक्शन्स. पण एल्डर्सच्या ज्या ऑर्डर आहे त्या मी समजलो, पण त्यांच्या ॲक्शन्स मी कधी स्कॅन केल्या तर त्या मला काही कधी लक्षात नाही आल्या. कळते. हा फक्त एक ऑटोबायोग्राफी होती. ओके. आता सॉल्ड डेमोमध्ये स्टोरीज आहे. या स्टोरीजचा मी अर्थ तुम्हाला सांगणार नाही. या स्टोरीज तुम्हाला ऑलरेडी येतात. ओके. बघा, टीचर शोज अ डेमो हाऊ टू रीड स्टोरी आस्क क्वेश्चन. याच्यावर तुम्हाला क्वेश्चन विचारायला लावलेले. मी तुमच्या ही स्टोरी आणि याच्या पुढच्या अजून 2 स्टोरीवर तुम्हाला क्वेश्चन लिहून पण दिलेले. आता ह्या स्टोरीज तुम्हाला काय करायच्या आहे, ऐकायच्या आणि ते क्वेश्चन आन्सर तुमच्या ऍक्टिव्हिटी नोटबुकमध्ये लिहायचे. ठीक आहे. मी स्टोरी वाचून दाखवतो. अ फ्रेंड इन नीड इज अ फ्रेंड इन डीड. Mohan and Sohan were 2 friends. Mohan was a good friend, but Sohan was selfish. One day, they passed through a jungle. They saw a bear. They were afraid. Sohan at once climbed up a tree. He did not care for Mohan. Mohan lay down on the ground. He held his breath. The bear came and smelt him. He thought that Mohan was dead. He went away. Sohan came down. He went to Mohan and asked, "What did the bear say in your ear?" Mohan replied, "The bear asked me to be aware of false friend." माझं मॉरल काय आता? मॉरल ऑफ द स्टोरी, beware ऑफ सेल्फिश फ्रेंड्स. आता याच्यावरचे क्वेश्चन आन्सर बघा.
हाऊ मेनी बॉईज आर देअर इन धिस स्टोरी? किती बॉईज आहे? 2 बॉईज. तुम्ही त्यांची नावं पण लिहू शकता इथं. हु वॉज सेल्फिश? कोण सेल्फिश होतं? सोहन वॉज सेल्फिश. फ्रॉम वेअर दे वर पासिंग थ्रू? कुठून चालले होते ते? जंगलामधनं. व्हॉट डिड दे सी? काय पाहिलं त्यांनी? बेअर, अस्वल. हु ॲट वन्स क्लाइम्ड ॲट द ट्री? ट्रीवर सगळ्यात पहिले कोण चढलं? सोहन चढला. व्हॉट इज द मॉरल ऑफ द स्टोरी? स्टोरीचं मॉरल काय आहे? बिवेअर ऑफ सेल्फिश फ्रेंड. कळतंय? चला आता पुढची स्टोरी वाचतो मी तुमच्यासाठी. प्रॅक्टिससाठी टीचर गिव्स अ प्रिंट आउट ऑफ वन स्टोरी टू रीड फॉर प्लेजर. आता मीच स्टोरी वाचतोय, तुम्ही ऐका आणि नंतर वाटलं तुम्हाला तर तुम्ही वाचू शकता. Once there was an old farmer. He had 4 sons. They were lazy. They did nothing. They are always quarreling. One day the farmer ill. He knew that his death was near. He called his sons. He said, "There is treasure in our field. Dig it out after my death." Then the farmer died. The son the sons went to the field. They dug the whole field, but there was no treasure. A wise man advised that to sow wheat. They sowed wheat. They had a good crop. They learned the value of hard work. They began to hard work. ओके, मग मॉरल ऑफ द स्टोरी काय? नो पेन नो गेन. चला आता याचे पण मी क्वेश्चन आन्सर तुमच्यासाठी लिहिलेले 5-6 क्वेश्चन ते बघूया. द हिडन ट्रेजर. हाऊ मेनी सन्स द फार्मर हॅड? मग आपण म्हणू 4. व्हॉट दे वर ऑलवेज डुईंग? काय करायचे नेहमी? कॉरलिंग. हु न्यू दॅट हिज डेथ वॉज नियर? कोणाला माहित होतं? फार्मरला. हु डग द होल फील्ड? कोणी डग केलं? पूर्ण फील्ड कोणी खोदलं? सन्स. व्हॉट डिड दे सोड? मग त्यांनी काय पेरलं त्याच्यामध्ये? व्हीट. व्हॉट इज द मॉरल ऑफ द स्टोरी? स्टोरीचं मॉरल काय? नो पेन नो गेन. अंडरस्टूड? चला आता पुढची स्टोरी वाचतो मी तुमच्यासाठी. एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटी मधली. टीचर मोटिवेट स्टुडंट्स टू रीड अँड एन्जॉय द स्टोरी. द शेफर्ड बॉय अँड द वुल्फ. माहिती तुम्हाला ही स्टोरी, मी वाचतो बघा. वन्स देअर वॉज अ शेफर्ड बॉय. ही ग्रेज्ड हिज शीप आउटसाइड द विलेज. देअर वॉज अ फॉरेस्ट नियर बाय. One day, the shepherd boy was grazing his sheep. He thought of making fun of villagers. He started shouting, "Wolf! Wolf! Came and save me! Come and save me!" The villagers came running. There was no wolf. The boy laughed at them. He said that it was a joke. The villagers were angry. They went away. One day, a wolf really came there. The shepherd boy cried for help. But the villagers thought that the boy was joking. They did not come. The wolf killed many sheep. It wounded the boy. The boy learnt a lesson. He never told lie again. Moral of the story काय? Never tell lie. म्हणजे कधी खोटं बोलू नका. चला ह्याच्यावरचे क्वेश्चन आन्सर तुम्हाला दाखवतो बघा. द शेफर्ड बॉय ऑन द वुल्फ. फर्स्ट क्वेश्चन काय? वेअर डिड द शेफर्ड बॉय ग्रेज हिज शिप? कुठे घेऊन जायचा तो? आउटसाइड द विलेज. व्हॉट डिड ही थॉट ऑफ मेकिंग फन ऑफ विलेजर्स. थर्ड क्वेश्चन. व्हॉट ही स्टार्टेड शाउटिंग? काय ओरडायला लागला तो? वुल्फ वुल्फ कम अँड सेव्ह मी असं ओरडायला लागला. हु केम रनिंग? कोण पळत आलं? विलेजर्स. हु केम रिअली वन डे? कोण आलं खरंच एक दिवशी? वुल्फ आला. व्हॉट इज द मॉरल ऑफ स्टोरी? स्टोरीचं मॉरल काय? नेव्हर टेल अ लाय. कळतंय? आता पुढच्या स्टोरी मी फक्त वाचून दाखवतो. लिसन. द कॅप सेलर अँड द मंकीज. Once there was a cap seller. He had a bundle of caps. He was going to village. There was a forest in the way. It was very hot. He wanted to take a rest. He lay under a tree. He fell asleep. There were some monkeys on the tree. They came down. They took away all his caps. The cap seller woke up. They found his cap. He found his cap missing. He looked up. He saw the monkeys. The caps were on their head. त्याने monkeys पाहिले, त्यांच्या डोक्यावर कॅप्स होत्या. The cap seller thought of a plan. त्याने मग विचार केला. He threw down his cap. The monkeys also throw their caps. The cap seller got his caps.
ही वेंट अवे आणि तो निघून गेला. मग मॉरल ऑफ द स्टोरी काय? डू नॉट गिव्ह अप होप इन डिफिकल्टी. कळतंय? पुढचं बघूया. इव्हॅल्युएशन मध्ये बघा त्यांनी काय सांगितलंय. टीचर गिव्स अ स्टोरी अँड आस्क स्टुडंट्स टू रीड सायलेंटली अँड देन वन बाय वन लाऊडली हु रीड्स करेक्टली गिव्स अ बिग क्लॅप फॉर हिम. ठीक आहे, तुम्हाला स्टोरीज वाचायला लावलेले आहे आणि जी स्टोरीज चांगला वाचेल विद्यार्थी त्याच्यासाठी आपण टाळ्या वाजवू. ठीक आहे. द डाव अँड द बी, दोघांची स्टोरी. वन्स देअर वॉज अ बी. इट फेल्ट थर्स्टी. इट वेंट टू द रिव्हर. It fell into the river. It was about to die. A dove saw it. She plucked a leaf. She threw the leaf into the water. The bee got on it. Its life was saved. It flew away. Some days passed. A hunter came. He saw the dove. He aimed at the dove. The bee saw all this. It stung the hunter. His gun fell down. The dove flew away. She thanked the bee. मग मॉरल ऑफ द स्टोरी काय आहे? डू गुड हॅव गुड. कळतंय? पुढची स्टोरी बघा. युनायटेड वी स्टँड, डिवायडेड वी फॉल. ही स्टोरी तुम्हाला, ही पण स्टोरी माहिती. देअर वॉज अ फार्मर. ही हॅड 4 sons. They always quarreled with one another. The farmer was very sad. आणि फार्मर पण फार दुःखी असायचा. He advised them not to quarrel, but in vain. पण भांडू नका. One day, farmer fell ill. एक दिवशी तो फार्मर आजारी पडला. He knew that his end was near. He called his son. He gave them bundle of sticks. He asked them to break it, but they failed to do so. Then the bundle was united. The farmer asked his son to break the stick one by one. Each son broke the stick. The father said, "Be united like the bundle. If you are united, none will harm you." The sons learned the lesson. They never quarreled again. Moral of the story काय? युनियन इज स्ट्रेंथ. कळतंय? आता दीक्षा ऍप साठीचे हे त्यांनी तुम्हाला दिलेले 2 लिंक्स आहे. या लिंक्सवर जाऊन तुम्ही ऑटोबायोग्राफी ऑफ श्रीनिवास रामानुजन यांची बघू शकता आणि हॅव अ कप ऑफ नाईस टी बायोग्राफी ही सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. मग आपण आज काय शिकलो? रीड फॉर प्लेजर, आनंदाने एखादी स्टोरी वाचायची किंवा इथे बायोग्राफी वाचायची, हे आपण आज इथे शिकलो. समजतंय? थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.